इथून गेला का घे आता हळू तुला वर कशाला आगावपणा करतोस रे तू थांब कुठून गेला आता पाय खाली जर प्रयत्न कर की असं हळूहळू ओढायचा हां हळूहळू ओढावं लागतं तुला सहन करावंच लागणार आहे तुला थांब हो या कोपऱ्या जरा मोठा हां घे हळूच वर हां याले बघ काय होत नाही आता हां याले बघ तसं बोट मध्ये ठेवल्यावर कसं येईल वरती थांब जरा बोललं करू का पाण्याला हे जर पाण्यामध्ये जरा त्या डब्यात आणतो कस काय मध्ये अडकलं लगेच अरे डब्यात पाणी आण म्हणल्यावर त्यानं हातात आणलं पाय अडकले पलका त्याचा मध्येच गेले पाय निघते का नाही